हॅलो फ्रेंड्स, मी प्राजक्ता. प्राजक्ताज आर्ट अँड किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोल्हापुरातील स्पेशल रेसिपी, जी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा कोल्हापुरी झणझणीत तांबडा रस्सा आणि सुक्क मटण. चला तर मग वेळ न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी साधारण अर्धा किलो मटण चिरून स्वच्छ धुवून घेतले आहे. आता मसाल्याची तयारी करूया. एक वाटी सुक्क खोबरं, इथे मी साधारण अर्धा नारळ खोवून घेतलेला आहे. दोन मोठे कांदे पातळ चिरून घेतलेत. एक वाटी कोथिंबीर, 5 ते 6 आल्याचे तुकडे, 1 गड्डा लसूण सोलून घेतलेला, 1/2 वाटी तीळ, 1 वाटी मिसळलेलं तिखट, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा गरम मसाला. इथे तुम्ही मटण मसाला वापरू शकता. ऑलरेडी तिखटामध्ये मसाल्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे मी इथे गरम मसाला पण कमी घेतलेला आहे. सर्वात पहिले मटण फोडणी घालणार आहोत. इथे मी एका भांड्यामध्ये 4 ते 5 मोठे चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. रस्सा म्हटलं की कट तर हवाच, म्हणून मी तेल जास्त घातले आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत भाजल्यावर यामध्ये 1 छोटा चमचा हिंग व 1/2 चमचा हळद घातली आहे. चांगला परतल्यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले मटण घालत आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. मटण चांगलं परतून त्यावर 1 प्लेट झाकून मटण शिजवायला ठेवलं आहे. मटणात लगेच पाणी घाला नाही, मिठाच्या पाण्यामध्येच मटण 15 ते 20 मिनिटं शिजवायला ठेवायचं आहे. तोपर्यंत मसाला भाजायला घेऊ. एका पॅनमध्ये पहिल्यांदा तीळ भाजून घेऊ. मंद आचेवरच तीळ भाजायचे आहेत. तिळाला लालसर कलर आल्यावर तीळ काढून आता सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं पण मंद आचेवरच भाजायचं आहे. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याला एकदम लाल असा चांगला कलर आलेला आहे. अर्धी पळी तेल घेऊन आता त्यामध्ये कांदा घालून कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता मटणामध्ये पाणी आहे की ते पाहून गरजेनुसार त्यात गरम पाणी घालायचं आहे. परत झाकून ठेवून 10 ते 15 मिनिटं मटण शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत मसाला मिक्सरमधून वाटून घेऊ. प्रथम आलं लसूण कोथिंबीर पेस्ट, मग ओलं खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तीळ व सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर गरम मसाला पावडर व कांदा याची पेस्ट करून घेतली आहे. इथे मसाला तयार झालेला आहे. सर्व मसाला एकत्र करून घेऊया. 30 ते 35 मिनिटांनंतर मटण शिजून तयार आहे. इथे मी बारीक वाटून घेतलेला निम्म्यापेक्षा जास्त मसाला रश्श्यामध्ये घातलेला आहे. थोडा आहे तो सुक्कं मटणासाठी ठेवणार आहोत. मसाला 5 मिनिटं मटणामध्ये चांगला शिजू द्यायचा. मसाला चांगला शिजल्यानंतर यामध्ये 4 ते 5 मोठे चमचे तिखट घातलं आहे. आम्हा कोल्हापूरकरांना तांबडा रस्सा हा झणझणीतच हवा असतो,
म्हणून मी इथं तिखटाचा वापर जास्त केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तिखट पण 4 ते 5 मिनटं चांगलं मटणामध्ये शिजू द्यायचं आहे, त्यामुळे मस्त असं तेल सुटतं. आता यामध्ये गरम केलेलं पाणी इथे मी घालत आहे. गरम पाण्यामुळे रश्श्याला चांगला कट येतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रस्सा पातळ किंवा घट्ट हवा असेल त्या प्रमाणात पाणी घालू शकता. हवं असल्यास मीठ घाला, कारण मटण शिजवताना आपण आधीच मीठ घातलेलं होतं. मीठ बरोबर असल्यामुळे मी इथे परत मीठ घातलेले नाही. आता मंद आचेवर रस्सा 10 ते 15 मिनिटांसाठी उकळत ठेवूया. रश्श्याला उकळी आलेली आहे. अशा प्रकारे आपला झणझणीत असा तांबडा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता याला मस्त असा कलर आलेला आहे. रश्श्यावर मस्त असा कटही आलेला आहे. आता यानंतर सुक्कं मटण फोडणी घालणार आहे. प्रथम एका पॅनमध्ये 2 मोठ्या पळ्या तेल घालून तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. कांदा चांगला भाजल्यानंतर यामध्ये उरलेला मसाला घालत आहे. तेलामध्ये मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला तेलात चांगला परतायचा आहे. आता मसाल्याला तेल सुटल्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे तिखट घालून चांगलं तेल सुटेपर्यंत परतत आहे. एक 2 मिनिटं चांगलं परतल्यानंतर यामध्ये रश्श्यामधून मटण गाळून मसाल्यात घालत आहे. मटण मसाल्यात चांगलं मिक्स करून वरून चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या सुक्या मटणाला मस्त असा कट आलेला आहे. दिसायलाही मस्त दिसत आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं आपलं सुक्क मटण तयार आहे. आता यावर 1-2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून मसाला चांगला शिजवून घेऊयात. अशा प्रकारे कोल्हापुरी झणझणीत तांबडा रस्सा व सुक्क मटण खाण्यासाठी तयार आहे. तुम्हीही अशा पद्धतीने करून पहा आणि नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.